भिंग आणि आंतरवक्र भिंगाच्या साहाय्याने जे काही मानवी डोळ्यामध्ये काही दिसणे लांबचं जवळचं किंवा वृद्धाप काळाने ह्या सर्व गोष्टींचा वापर ह्या आजच्या सेशनमध्ये आपण करणार आहे। तर चला तर आपण ह्या सेशनला सुरुवात करूयात। तर हे सुरू करण्या आपण जिथं आलेलो होतो तिथून पुढे आपण पाहणार आहे। तर हा मानवी डोळा, ह्या डोळ्यामध्ये आपण पाहिलेले की कोणकोणत्या गोष्टी आपण तुम्हाला मी काल सांगितलं होतं की मानवी डोळा तुम्ही तयारी करायची, आकृती काढण्याची आणि त्याच्याबद्दलची माहिती घेण्याची। तर मानवी डोळा म्हणजेच आपण पाहतो की मानवी डोळा एक अत्यंत पातळ पारदर्शक पटल, म्हणजे ह्या ज्या डोळ्यावर एक अत्यंत पातळ असं जे पटल असतं त्याला आपण हे स्केलेरा म्हणजे दृढ पटल हे आपण म्हणतो। इथं मध्ये गोल जे असतो त्याला आपण बाहुली म्हणतो, ती बाहुली म्हणजे प्युपिल। त्यानंतर या डोळ्याचं संरक्षण करण्यासाठी या डोळ्यावर काही बारीक बारीक केस असतात, त्याच्यामुळं धूर ह्यांच्यापासून डोळ्याचं संरक्षण होतं उष्णतेपासून, त्याला आयलिड म्हणतात म्हणजेच पापणी। त्यानंतर मध्ये काळे आणि कमी जास्त करणारं जे होल असतं त्याला आयरिस म्हणजे बुबुळ म्हणतात, आणि ह्या बुबुळाच्या साईडला जे काही कडा असतात त्याला कॉर्नर्स म्हणतात। हे ज्या गोष्टी आपण आता पाहिल्या। आता मानवी डोळा, आता या डोळ्यामध्ये आपण पाहतो की या डोळ्यामध्ये आता पारदर्शक पटल आणि वर्तुळाकार भाग आणि इथं भिंगासारखा भाग आहे, हे भिंग म्हणून काम करतं। आणि इथं ज्या रक्तवाहिन्या ऑप्टिक नर्व्स जे आहेत वाहिन्यांसारख्या आपल्याला दिसतात। तर यांच्याबद्दलची माहिती काल आपण घेतलेली होती आणि आज आपण ह्याची सर्व नावं सर्व आकृती काढता आली पाहिजेत। परीक्षेला ही आकृती विचारली जाते आणि ह्याच्यावर काही प्रश्न विचारले जातात। आणि मानवी डोळा म्हणजे ह्यूमन आय अँड वर्किंग ऑफ इट्स लेन्स, म्हणजे तो एक लेन्स म्हणून कसं काम करतो त्याच्याबद्दल आपल्याला आज माहिती घ्यायची आहे। तर तास घेतल्यानंतर फोन करू का? तास चालू आहे। तर ह्याच्यामध्ये सिलिलरी मसल्स, आयरिस, प्युपिल क्रिस्टलाइन लेन्स, कॉर्नेया, स्क्लेरोटिक कोट्स, कॉरॉइड, रेटिना, ऑप्टिक डिस्क, optic nerves, muscles, all these are the names of this human eye. You have studied this. आता ह्याच्यावर आपल्याला अभ्यास करताना मानवी डोळा अत्यंत पातळ पारदर्शक पटल त्याला आपण पारपटल म्हणतो। तर या पारपटलामध्ये पटलातून प्रकाश डोळ्यात ज्यावेळेस प्रवेश करतो, कुठून करतो? हेतून या ठिकाणी पिपिलमधनं ज्यावेळेस पारदर्शक इथं म्हणजे बुबुळ आहे तिथून लेन्स, करोना, स्क्लेरोटिक कोट्स यातनं प्रकाश आतमध्ये प्रवेश करतो, त्यावेळेस डोळ्यात प्रवेश करणाऱ्या प्रकाशाचे जास्तीत जास्त अपवर्तन पारदर्शक पटलाद्वारे होतं। म्हणजे हे जे पारदर्शक पटल आहे ह्या पटलाद्वारे त्याचं म्हणजे आतमध्ये होतं आणि पटलाच्या मागं ह्या पटलाच्या मागं जो मांसल पडदा असतो त्याला बुबुळ म्हणतात। म्हणजे हे जे काही बुबुळ आहे इथं दिसतं, त्या पहिल्या आकृतीमध्ये तुम्हाला दाखवतो की ह्याच्यामध्ये हे जे काही बुबुळ दिसतं आणि प्रत्येक व्यक्तीचं हे बुबुळ जे आहे ते वेगळं असतं, त्याचे रंगामध्ये बदल असतो ते वेगळं असतं। तर
तर यामध्ये ज्यावेळेस प्रकाश हे करतो त्याचं अपवर्तन, मागच्या प्रकरणात आपण अपवर्तन हा गोष्ट संकल्पना पाहिली, त्यालाच आपण बुबुळ म्हणतो. वेगवेगळ्या लोकांच्या बुबुळांचे रंग वेगवेगळे असतात. बुबुळाच्या मध्यभागी इथं समोर मध्यभागी एक व्यासाचे एक छोटेसं छिद्र असतं, त्यालाच बुबुळाची बाहुली म्हणतात. त्यालाच बुबुळाची काय म्हणतात? बाहुली म्हणतात. त्यानंतर डोळ्यात प्रवेश करणाऱ्या प्रकाशाचे प्रमाण नियंत्रित करण्यासाठी डोळ्याची जी बाहुली आहे ती बाहुली उपयुक्त असते. जर प्रकाश जास्त असेल तर बाहुलीचे आकुंचन होते आणि प्रकाश जर कमी असेल तर बाहुलीची ती प्रसरण पावते, रुंदावते. बुबुळाच्या पृष्ठभागावर पारदर्शक पटलांचा जो फुगवटा असतो त्या डोळ्याच्या बाहुलीच्या लगत मागे पारदर्शक बहिर्गोल स्फटिकमय भाग असतो, ते भिंग होय आणि स्फटिकमय भागाच्या नाभीय अंतराची सूक्ष्म अदलाबदल करते आणि भिंगामुळे डोळ्याच्या आतील पडद्यावर वास्तव आणि उलट प्रतिमा तयार होते. म्हणजे बहिर्गोल भंगाने जी प्रतिमा मिळते ती उलट आणि वास्तव असते. डोळ्याचा पडदा एक संवेदनशील पटल असते, त्यामध्ये प्रकाश संवेदनशील पेशी म्हणजे ऑप्टिकल नर्व्स ऑप्टिक डिस्कमध्ये इथं असतात आणि ह्या पेशी प्रकाशित झाल्यावर उत्तेजित होतात, विद्युत संकेत निर्माण करतात आणि हे विद्युत संकेत डोळ्याच्या मज्जातंतूद्वारे मेंदूकडे पाठवले जातात आणि नंतर त्याचा अर्थ व्यक्त होतो. अशा प्रकारे ही वस्तू जशा आहेत तशाच आपणास त्या दिसतात. म्हणजे हे आपण पाहत असताना ह्याच्यामध्ये डोळा एक भिंग म्हणून कसं काम करतो, तर द स्क्रीन इज मेड अप ऑफ लाईट सेन्सिटिव्ह सेल्स. कुठं असतात? त्या इथं ऑप्टिक नर्वच्या तिथं. अँड इज कॉल्ड द रेटिना. हे खालचा जो भाग आहे हा खालचा, याला आपण रेटिना इज कॉल्ड रेटिना. दिस गेट्स एक्साइटेड लाईट फॉल्स फ्रॉम द जनरेट इलेक्ट्रिक सिग्नल आणि ते इलेक्ट्रिक सिग्नल देतात आणि दिस सिग्नल्स कन्वेड टू द ब्रेन ऑप्टिक नर्व्स. इथं ऑप्टिक नर्व म्हणजे त्या कन्वर्ट केल्या जातात. लेटर द ब्रेन अनालिसिस signals convert from such way that the perceives objects and the actually are they. Then while seeing the object on at a large infinite distance, the lens of the eye become flat and the focal length of increase as shown in the figure. म्हणजे याच्यामध्ये त्याची जी फोकल लेंथ आहे ती फोकल लेंथ कशी असते त्या फोकल लेंथच्या बद्दल आपण पाहणार आहे. आता याच्यामध्ये लेन्स लाइटिंग कमिंग फ्रॉम द डिस्टन्स ऑब्जेक्ट. आता प्रकाश आल्यानंतर इथं जे लेन्स भाग दिसतो तो कुठं दिसतो, तर लक्ष द्या ह्या आकृतीमध्ये हा लंबगोलासारखा भाग दिसतोय. तर तो लंबगोलासारखा भाग म्हणजे हा जो भाग आहे हा लेन्सेसचं काम करतो आणि ते काम करत असताना ही लेन्सेस आहे. प्रकाश किरण लेन्स बिकम द फ्लॅट. इथं मधल्या बाजूला लेन्स फ्लॅट असते आणि बाकीच्या इकडं लेन्स काय होते, निमुळती होत जाते. आणि लाईट कमिंग प्रकाश किरण असा आल्यानंतर लेन्स बिकम राऊंडेड म्हणजे त्याचा आकार थोडासा बदलतो. आता इथं काय झालं तर प्रकाश समांतर आल्यानंतर इथं पाठीमागं हे होतात आणि लाईट कमिंग फ्रॉम द नियर बाय ऑब्जेक्ट म्हणजे जवळचा आणि लांबचा. हा जी लांबून येणारा प्रकाश आहे त्यावेळेस हे जे भिंग आहे ते मध्ये निमुळतं होतं म्हणजे पसरट होतं तिथं त्या ठिकाणी आणि जवळ असेल तर मध्ये फुगीर होतं आणि बाजूला बिकम्स लेन्स राऊंडेड. ह्या दोन फिगरमध्ये आपल्याला फरक दिसतोय. ज्यावेळेस लांबून प्रकाश येतो त्यावेळेस हे उभट असं गोल म्हणजे उभट होतं लंबगोलासारखं आणि इथं मध्ये फुगीर होतं एक जवळून जर प्रकाश असेल तर. द कॅपॅसिटी ऑफ लेन्स चेंजिंग द फोकल लेंथ ॲज नीड पर नीड इज कॉल्ड द पॉवर ऑफ अकोमोडेशन. म्हणजे नाभी अंतर आवश्यकतेनुसार बदल करण्याच्या भिंगाच्या क्षमतेला समायोजन शक्ती म्हणतात. नाभीय अंतरात आवश्यकतेनुसार बदल करण्याच्या भिंगाच्या क्षमतेला समायोजन शक्ती म्हणतात. द कॅपॅसिटी ऑफ द लेन्स ऑफ चेंज इट्स फोकल लेंथ ॲज पर नीड इज कॉल्ड the power of accommodation. Then although
the classic lens change in the focal length, the increase or decrease, it cannot do so beyond to limit. म्हणजेच या ठिकाणी लवचिक भिंग कमी अधिक फुगीर करून त्याची वक्रता बदलून समायोजन साधता येत असले तरी डोळ्यातील भिंगाचे नाभी अंतर विशिष्ट अंतरापेक्षा कमी करता येत नाही. although the elastic lens change its focal length, increase or decrease, it cannot be so beyond limit. त्याच्या लिमिटच्या बाहेर ते करता येत नाही आणि लिमिट त्याची क्षमता संपली की मग आपल्याला कमी जास्त दिसायला सुरुवात होते. मग अशा पद्धतीने change in the shape of the lens, the change in the shape of lens while seeing the distant in nearby the object. See here, try this. Try to read book keeping very far from your eyes. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस निरोगी डोळा तुमचा असेल आणि निरोगी डोळ्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही वाचणार आहे आणि त्यावेळेस त्याची कमी अंतरावरून सुस्पष्ट दिसणे, डोळ्यावर ताण येताना दिसू शकतो. अंतराला सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर म्हणतात आणि त्यात निकट बिंदू वस्तूच्या स्थानाला डोळ्याचा निकट बिंदू म्हणतात आणि निरोगी डोळ्यासाठी निकट बिंदू साधारणतः 2.25 सेंटीमीटर अंतरावर असतो. म्हणून आपण म्हणतो एक अंदाजे की 1 फुटाच्या अंतरावरून आपण वाचन केलं पाहिजे. डोळ्यापासून जास्तीत जास्त अंतरावर वस्तू असताना सुस्पष्टपणे दिसू शकते त्या अंतराला दृष्टीचे अधिकतम अंतर म्हणतात आणि वस्तूच्या स्थानाला डोळ्याचा दूरबिंदू म्हणतात. निरोगी मानवी डोळ्यासाठी दूरबिंदू हा अनंत अंतरावर असतो. म्हणजे सी दिस, द मिनिमम डिस्टन्स ऑफ एन ऑब्जेक्ट फ्रॉम द नॉर्मल आय ॲट विच द क्लिअरली विजिबल विदाउट द स्ट्रेस ऑन द आय इज कॉल्ड द मिनिमम डिस्टन्स of the distinct vision. The position of object at the distance is called the near point of the eye. For a normal human eye, near point is at 25 centimeter. The farthest distance an object from the human eye at which the clearly visible without stress eye is called the farthest distance vision. Position of the object at distance is called the far point of the eye from normal human eye. The far point is at infinity. आता याच्यामध्ये try to this read book to keeping the very far from the eye, म्हणजे पुस्तक डोळ्यापासून खूप दूर ठेवून वाचण्याचा प्रयत्न करा. सेकंड, ट्राय द रीड बुक कीपिंग व्हेरी क्लोज टू युअर आईज. पुस्तक डोळ्याच्या अगदी जवळ ठेवून वाचण्याचा प्रयत्न करा. आणि थर्ड वन, ट्राय टू रीड बुक कीपिंग ॲट अ डिस्टन्स 25 सेंटीमीटर फ्रॉम युअर आईज. म्हणजे पुस्तक डोळ्यापासून 25 सेंटीमीटर म्हणजे अंदाजे आपल्या फुटपट्टी एवढा धरून वाचण्याचा प्रयत्न करा. कोणत्या वेळी पुस्तकातील अक्षरे सुस्पष्ट दिसतील आणि का. थिंक ओव्हर दिस पॉईंट. ह्याच्यावर आपण काय करायचं आहे, विचार करायचा आहे. ॲट विच टाईम सी द अल्फाबेट क्लिअरली व्हाय. म्हणजे अशा वेळेस कोणते अक्षरं स्पष्ट दिसतात हे आपण शोधायचं आहे आणि पाहायचं. डिफेक्ट ऑफ विजन अँड देअर करेक्शन. म्हणजे दृष्टी दोष व त्यावरील उपाय. डिफेक्ट ऑफ विजन अँड देअर करेक्शन्स. Some people cannot see the clearly due to the loss of accommodation, power of lens in the eye. म्हणजे कमी लोकांना डोळ्यातील समायोजन शक्ती कमी झाल्याने स्पष्ट दिसत नाही. डोळ्यातील अपवर्तन become the defective refraction by the lens, their vision become the faint and the fuzzy. म्हणजे डोळ्यातील अपवर्तन दोषामुळे दृष्टी अंधुक आणि अस्पष्ट होते. सामान्यतः दृष्टीचे 3 अपवर्तन दोष आहेत. तर पहिला अपवर्तनाचा दोष आहे लघुदृष्टी किंवा निकट दृष्टीता, म्हणजेच नियर साइटनेस ऑफ द मायफोपिया. दूरदृष्टीता, फार साइटनेस, हायपरमेट्रोपिया
आणि लास्ट वन इज द वृद्ध दृष्टिता म्हणजे प्रिस्पोबायपिया. तर हे जे आहेत हे डिफेक्ट ऑफ व्हिजन ऑफ देअर करेक्शन्स कशाने घालवायचे. जनरल देर आर 3 टाइप्स ऑफ द रिफ्रॅक्शन. आता ही नियर साईट ऑफ द मायफोपिया म्हणजेच लघुदृष्टी किंवा निकटदृष्टिता. ह्याच्यामध्ये काय काय होतं ते पहा. नियर बाय द ऑब्जेक्ट कॅन बी सीन द क्लिअरली म्हणजे जवळची वस्तू स्पष्ट दिसतात. त्यावेळेस इथं जे जे भिंग काम करणार त्यावेळेस इथं दृष्टीपटलावर त्याची जी प्रतिमा आहे ती योग्य पद्धतीने मिळते. मायफोपिक आय म्हणजे दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही त्यावेळेस काय होतं प्रकाश किरण इथं येतात आणि त्याची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा इथून प्रकाश किरण हितच त्या एकमेकींना मिळतात. हितं मिळायला पाहिजेत पण त्या हितच मिळतात म्हणजे एकत्र येतात म्हणजे दूरच्या वस्तू स्पष्ट आपल्याला दिसत नाही. मग आता हा दोष घालवायचा असेल ह्याची जी प्रतिमा आहे ती हितं न एकत्र येता हे सर्व प्रकाश किरण आपल्याला ह्या ठिकाणी एकत्र आले पाहिजे. मग ते जर घालवायचं असेल तर आपल्याला कॉन्केव लेन्स म्हणजे आंतरगोल भिंग वापरावं लागेल. म्हणजे प्रकाश किरण आल्यानंतर ते इथून असे पुढं जातील आणि ते आपल्याला पुढं या ठिकाणी एकत्र आलेले दिसतील. करेक्शन ऑफ नियर साइटनेस म्हणजे हा जो दोष आहे दूरची वस्तू स्पष्ट न दिसण्याचा तो जर आपल्याला घालवायचा असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी आंतरगोल भिंग जे आहे त्या कॉन्केव लेन्स आंतरगोल भिंगाचा म्हणजे भिंग वापरणारा चष्मा घालावा लागतो. तुम्ही या तिन्ही हे आकृत्यांचा जो गोल आहे त्याच्याकडे नीट व्यवस्थित लक्ष द्या आणि तशा पद्धतीने आकृती आपल्याला काढण्याचा सराव करायचा. इन दिस केस द eye come the nearby object clearly but distance object can appear in distant. The means that the point I not be infinity but shift the closer eye near sight object from the retina and there's 2 reasons for the defect. म्हणजे या दोषामध्ये मानवी डोळा जवळच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या वस्तू स्पष्टपणे दिसत नाहीत. म्हणजेच डोळ्याचा दूरबिंदू अनंत अंतरावर नसून तो जवळ असतो. म्हणजे निकटदृष्टिता दोषात दूरच्या प्रतिमा आपल्याला डोळ्यातील दृष्टीपटलाच्या अलीकडेच तयार होते. म्हणजे निकटदृष्टिता दोषाची 2 संभाव्य कारणं आहेत. फर्स्ट इज द रिझन म्हणजे कारण त्याचं का द कर्व्हेचर ऑफ द करेना and the eye lens increases. The muscles near the lens cannot be relaxed so that converging power of the lens remains large. Second one, the eyeball elongates so that distance between the lens and the retina increases. म्हणजेच डोळ्यातील पारपटल नेत्रभिंग यांची वक्रता वाढल्यामुळे भिंगाची अभिसारी शक्ती जास्त असते. नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढते. दिस डिफेक्ट कॅन बी करेक्टेड. हा डिफेक्ट आपल्याला घालवायचा आहे बाय यूजिंग द स्पेक्टॅकल्स विथ द कॉन्केव लेन्स पॉवर ऑफ द फोकल लेंथ. हा दोष आपल्याला घालवायचा असेल तर आंतरगोल भिंगाचा चष्मा वापरून या दोषाचे निराकरण करता येते. दिस लेन्स डायव्हर्ज incident rays and these the diverged ray can be converted by the lens in the eye from the image of the retina. म्हणजेच या भिंगामुळे प्रकाश किरणांचे अपसरण होऊन मग ते डोळ्यातील भिंगापर्यंत पोहोचतात. Then the focal length of the concave lens is negative. So lens negative power required the correction near sightness. म्हणजेच आंतरगोल भिंगाचे नाभी अंतर ऋण असते त्यामुळे निकटदृष्टीय दोषाच्या डोळ्यासाठी ऋणशक्तीचा चष्मा वापरला जातो. दिस सेंटेन्सेस इज मस्ट इम्पॉर्टंट. देन द पॉवर ऑफ द लेन्स डिफरंट आयज डिपेंड्स ऑन द मॅग्निट्यूड ऑफ देअर नियर साइटनेस. या दोषाच्या प्रमाणानुसार वेगवेगळ्या डोळ्यातील आंतरगोल भिंगाची शक्ती वेगवेगळी असते. हा जर आपल्याला दोष
म्हणजे हा दोष काय होतो की दूरच्या वस्तू आपल्याला स्पष्ट दिसत नाही. याची जी प्रतिमा नंतर आपल्याला जी मिळते ती प्रतिमा आपल्याला दृष्टीपटलावर न मिळता ती मध्येच मिळते आणि तो जर दोष घालवायचा असेल तर कॉन्केव्ह लेन्स आपल्याला वापरावं लागतात आणि ह्या ऋण शक्तीचा चष्मा असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्या ठिकाणी दूरच्या वस्तू स्पष्ट दिसण्यासाठी अंतर्गोल भिंगाचा चष्मा वापरावा लागतो. आता पुढचा भाग आपण पाहूया. फार अवे ऑब्जेक्ट कॅन बी सीन द क्लिअरली, म्हणजे दूरच्या वस्तू ह्या ठिकाणी स्पष्ट दिसतात. आधीच्या ह्याच्यात जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात, दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही. आता दूरच्या वस्तू स्पष्ट दिसतात, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसत नाहीत. मग काय होतं याच्यामध्ये, तर याच्यामध्ये हायपरमेट्रोपिक आय, म्हणजे याची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा त्या दृष्टीपटलाच्या मागे सर्व एकत्र येतात आणि तो जर दोष घालवायचा असेल तर आपल्याला कॉन्व्हेक्स लेन्स वापरावी लागणार आहे. आणि करेक्शन ऑफ द फार साइटेडनेस हे जर घालवायचं असेल तर दूरदृष्टिता म्हणजेच हायपरमेट्रोपिया हा वापरावा लागेल. इन दिस डिफेक्ट ह्युमन आय कॅन सी द डिस्टन्स ऑब्जेक्ट क्लिअरली बट सी नियर बाय ऑब्जेक्ट डिस्टिंक्टली, म्हणजे ह्या दोषामध्ये जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात पण दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही. यालाच काय म्हणतात, दूरदृष्टिता. दिस मीन्स दॅट द नियर पॉइंट ऑफ द आय नॉट लॉंगर 25 सेंटीमीटर बर शिफ्ट farther away and image for nearby object get formed behind the retina. There are the two reasons for the farsightedness. The curvature of cornea and eye lens decreases so that the converging power of the lens become less. म्हणजे डोळ्यामध्ये मानवी डोळा दूरच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण जवळच्या वस्तू स्पष्ट दिसत नाहीत. म्हणजे डोळ्याच्या निकटबिंदू 25 सेंटीमीटर अंतरावर न राहता तो दूर असतो आणि जवळच्या वस्तूची प्रतिमा डोळ्यातील दृष्टीपटलाच्या पाठीमागे तयार होते आणि दृष्टीदोषाची दोन संभाव्य कारणं आहेत. फर्स्ट, डोळ्यातील पारपटल नेत्रभिंग यांची वक्रता कमी झाल्यामुळे भिंगाची अभिसारी शक्ती कमी होते. म्हणजे कर्वेचर ऑफ द कॉर्निया and the eye lens decreases so that the converging power of the lens becomes less due to the flattening of the eyeball and distance between the lens and retina decreases. नेत्रगोल उभट झाल्याने डोळ्याचे भिंग डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर कमी होते. आता हा डिफेक्ट आपल्याला घालवायचा आहे तर हा डिफेक्ट घालवताना काय करायचं तर दिस डिफेक्ट कॅन बी करेक्टेड बाय यूजिंग द कॉन्व्हेक्स लेन्स. म्हणजे याच्यातला हा जो आपल्याला दोष घालवायचा आहे तर आपल्याला कॉन्व्हेक्स लेन्स वापरावा लागेल. हा कॉन्व्हेक्स लेन्स जो वापरलेला आहे त्याच्यामुळं काय झालं, प्रतिमा म्हणजे पुढं जाणारा जे दृष्टीपटलाच्या मागं जे एकत्र येत होते प्रकाश किरण ते दृष्टीपटलावर एकत्र येतील. This lens converging incident ray become they reach the lens and converging from the image for the retina. This focal length of convex lens positive, the spectacles use the correct brightness and has the positive power. The power are less different depending on the exit brightness. आता हा दोष घालवायचा असेल तर आपल्याला बहिर्गोल भिंगाचा वापर करून ते दोष घालवता येतो. आणि थर्ड आपल्याला पाहायचं आहे प्रेसबायोपिया म्हणजे वृद्ध दृष्टिता. मग आता हा वृद्ध दृष्टिता दोष घालवायचा आहे तर काय करावं लागेल, जनरली द फोकसिंग पॉवर ऑफ द आय लेन्स डिक्रीजेस विथ द एज. म्हणजे वाढत्या वयानुसार डोळ्याची समायोजन शक्ती सामान्यतः कमी होते. Muscles nearby the lens lose their ability to change the focal length of the lens. म्हणजे डोळ्याजवळील भिंगाचे स्नायू भिंगाचे नाभीय अंतर बदलण्याची क्षमता गमावतात. The near point of the lens shift further from the eye. म्हणजेच ह्याच्यामध्ये
वयस्कर माणसांचा निकट बिंदू डोळ्याच्या मागे सरकतो आणि त्यांना मग चष्म्याशिवाय जवळच्या वस्तू स्पष्टपणे दिसणे कठीण होते. बिकॉज द ओल्ड पीपल कॅनॉट बी नियर बाय ऑब्जेक्ट क्लिअरली. समटाईम्स पीपल सफर द नियर साइटनेस ॲज वेल ॲज द फार साइटनेस. अशा वेळेस काही वृद्ध लोकांना जवळच्याही वस्तू स्पष्ट दिसत नाहीत आणि दूरच्याही वस्तू स्पष्टपणे दिसत नाहीत. म्हणजे काही वेळा लोकांना दूरदृष्टिता आणि निकटदृष्टिता असे दोन्ही पण दोष जाणवतात आणि हे दोष घालवायचे असतील सच केस बायफोकल लेन्स आर रिक्वायर्ड टू करेक्ट द डिफेक्ट. मग हा दोष घालवायचा असेल तर दूरदृष्टिता द्विनाभीय भिंगाची आवश्यकता असते आणि द्विनाभीय भिंगामध्ये वरचा भाग अंतर्गोल भिंगाचा असून निकटदृष्टिता दोष तो दूर करतो आणि खालचा भाग बहिर्गोल भिंग असून तो दूरदृष्टिता दोष दूर करतो. सच लेन्सेस upper part of convex lens and correct the near sightedness, and while the lower part of the convex lens then correct the far sightedness. म्हणजे दूरदृष्टिता आणि लघुदृष्टिता हे दोन्ही दोष घालवायचे त्याला बहिर्गोल नाभीय भिंगाची आवश्यकता असते. आता आपण पुढचा भाग पाहूया. वस्तूचा आभासी आकार. हा भाग पाहताना आपल्याला पाहतो की याच्यामध्ये वस्तू कशी दिसते. इथं पी आणि क्यू हा मानवी डोळा आहे. याच्यामध्ये किती ह्याचा अँगल झालेला आहे आणि वस्तू P1 आणि Q1. म्हणजे तुमच्या वर्गामध्ये चष्मा वापरणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी करा. त्यांच्या चष्म्यांची नंबर म्हणजे शक्ती नोंदवा. त्यावरून त्यांच्या डोळ्यातील दोष कोणता आहे हे आपल्याला ओळखता येईल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या प्रकारचा दोष आढळतो. तर वस्तूचा आभासी आकार अपार्ट साइज ऑफ द ऑब्जेक्ट. नीट या ठिकाणी वस्तूचे आभासी आकार तुम्ही नीट व्यवस्थित पहा. आता याच्यामध्ये आपल्याला अपार्ट ऑफ द साइज consider two objects PQ and P1 Q1 having same size but kept the different distance from eye as shown in the figure. As the angle alpha subtended by the PQ eye larger than angle beta subtended by P1 Q1, PQ appears the bigger than the P1 Q1. Thus the apart size of the depends angle subtended object of the eye. म्हणजे आकृतीमध्ये तुम्हाला जे काही दिसतं की दोन वस्तू PQ आणि P1 Q1 विचारात जर घेतल्या तर PQ वस्तूने डोळ्याशी धारण केलेला कोन म्हणजे हा जो कोन आहे या वस्तूने हा जो कोन आहे तो अल्फा आणि जी दुसरी वस्तू आहे P1 Q1 त्या वस्तूने केलेला कोन हा कोन जो आहे तो बीटा आहे आणि हा जो कोन आहे इथून पहिल्या वस्तूने केलेला तो अल्फा आहे. म्हणजे डोळ्याजवळ असलेली वस्तू PQ ही P1 Q1 पेक्षा मोठी दिसते. म्हणजे डोळ्याला दिसलेला भाग आभासी आकार हा वस्तूने डोळ्याशी धारण केलेल्या कोनावर अवलंबून असतो. म्हणजे किती मापाचा कोन केलेला आहे त्याच्यावर ते अवलंबून असतं. यूज ऑफ कॉन्केव्ह लेन्स. मेडिकल इक्विपमेंट स्कॅनर CD प्लेयर. These instruments use the laser light. For proper working of these equipment concave lens are used. म्हणजे वैद्यकीय उपकरणे स्कॅनर CD प्लेयर या उपकरणामध्ये लेझर किरणांचा वापर केला जातो आणि या उपकरणांचे कार्य योग्य रीतीने चालण्यासाठी त्यामध्ये आंतरगोल भिंगाचा वापर केला जातो. Their equipment concave lens are used. त्याच्यामध्ये कॉन्केव्ह लेन्स हा वापरला जातो आणि तो वापरल्यामुळं त्याचं जे कार्य आहे ते कार्य योग्य रीतीने चालतं. द पीप होल इज द इन डोअर. दिस स्मॉल सेफ्टी डिव्हाइस हेल्प टू सी द लार्ज एरिया आउटसाइड द डोअर. दिस यूज द वन ऑर मोर कॉन्केव्ह लेन्स. आपल्या दरवाजाला म्हणजे दरवाजावरील नेत्रदर्शिका एक छोटे संरक्षक उपकरण आहे.
त्याच्या साहाय्याने दरवाजेच्या बाहेरचा जो परिसर आहे तो परिसर अधिक विस्तीर्ण दृश्य पाहणे शक्य होते. या उपकरणामध्ये एक किंवा अधिक अंतर्गोल भिंगाचाही वापर केला जातो. म्हणजेच वन्स दिस यूज द मोर कॉन्केव्ह लेन्स. स्पेक्टॅकल्स. कॉन्केव्ह लेन्स आर यूज्ड स्पेक्टॅकल्स टू करेक्ट द निअरसाइटनेस. म्हणजे जर आपण पाहतो की निकटदृष्टिता दोषाचे निराकरण करण्यासाठी आपण चष्म्याचे अंतर्गोल भिंगाचा वापर केला जातो. तसेच हे जे आपण दुर्बिणीमध्ये सुद्धा त्याचा वापर केला जातो. त्यानंतर अजून कुठं त्याचा वापर केला जातो. टॉर्च म्हणजे विजेरी बल्ब वगैरे. चष्मे जे आहेत कॉन्केव्ह लेन्स आर यूज द स्पेक्टॅकल्स करेक्ट फॉर निअरसाइट. म्हणजे निकट दृष्टिता दूरदृष्टिता दोष जर घालवायचे असतील तर आपल्याला कॉन्केव्ह लेन्सचा वापर केला जातो. त्यानंतर विजेरी. कॉन्केव्ह लेन्स यूज्ड स्प्रेड वाईडली लाईट प्रोड्यूस्ड बाय द स्मॉल बल्ब इनसाइड द टॉर्च. बल्बद्वारा निर्माण झालेल्या प्रकाशाला विस्तृत विखुरण्यासाठी अंतर्गोल भिंगाचा उपयोग केला जातो. कॅमेरा, टेलिस्कोप, मायक्रोस्कोप, these instruments mainly use the convex lens. To get good quality image, concave lens is used in front or the eyepieces inside it. म्हणजे कॅमेरा असेल, दुर्बीण असेल, दूरदर्शी असेल, या उपकरणामध्ये प्रामुख्याने बैरगोल भिंगाचा वापर केला जातो. मिळणाऱ्या प्रतिमांचा दर्जा उत्तम मिळण्यासाठी या उपकरणात नेत्रभिंगाच्या पुढे आणि नेत्रभिंगामध्ये अंतर्गोल भिंगाचा वापर केला जातो. आता समोर तुमच्या दोन वेगवेगळ्या आकृत्या दिसतात आणि त्या आकृत्यांमध्ये सिंपल मायक्रोस्कोप आहे. म्हणजे पहिली जी आकृती आहे ऑब्जेक्ट इज क्लोज टू द लेन्स. म्हणजे ह्या जो लेन्स आहे ह्या लेन्सच्या जवळ P1 आणि PQ हा ऑब्जेक्ट ठेवलेला आहे. हेच आपल्याला माहिती आहे, सर्व पाहिलेलं आहे की इथून इथपर्यंतचं अंतर, इमेजची जी इमेज आहे तिचं अंतर, ही वस्तू जी आहे ऑब्जेक्टचं अंतर, हा प्रकाशीय ध्रुव, हे मुख्य अक्ष फोकस ॲक्सिस. त्यानंतर P1 Q1 ही इमेज आहे आणि दुसऱ्यामध्ये ऑब्जेक्ट इज ॲट द फोकस. म्हणजे तो ज्या ठिकाणी मुख्य नाभी आहे त्याच्यावरच आपण जर ऑब्जेक्ट ठेवला तर त्यावेळेस मिळणाऱ्या ज्या प्रतिमा, इथं डोळ्यामध्ये येणाऱ्या प्रतिमा इथं सरळ येत नाही, इथं दोन्ही आलेल्या आहेत. म्हणजे सिंपल मायक्रोस्कोप खाली आपल्याला हे पाहता येईल. यूज ऑफ द कॉन्व्हेक्स लेन्स. सिंपल मायक्रोस्कोप. कॉन्व्हेक्स लेन्स विथ द स्मॉल फोकल लेंथ प्रोड्यूस द व्हर्च्युअल इरेक्ट अँड बिगर इमेज ऑफ द ऑब्जेक्ट ॲज शोन इन द फिगर. कधी नाभी अंतराच्या बैरगोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची तिच्यापेक्षा मोठी, आभासी आणि सुलट प्रतिमा तयार होते. सच लेन्स कॉल्ड द सिंपल मायक्रोस्कोप or magnifying lens. One can get 20 times larger image object using the microscope. म्हणजे साध्या सूक्ष्मदर्शकाला विशालक म्हणजे मॅग्निफायर. तुम्ही आता मोबाईलसुद्धा मॅग्निफायर समोर धरता आणि ते चित्र आपल्याला मोठं दिसतं. तर साध्या सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने वस्तूची 20 पट मोठी प्रतिमा मिळवता येते. आणि घड्याळ दुरुस्ती करण्यासाठी म्हणजे जे यूज फॉर द वॉच रिपेअर, टेस्टिंग द प्रिशियस जीम्स अँड द फाइंडिंग देअर डिफेक्ट्स. म्हणजेच घड्याळ दुरुस्त करण्यासाठी, रत्नांची पारख करण्यासाठी, त्यातील दोष शोधण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो साध्या सूक्ष्मदर्शकाचा. त्यानंतर आता पुढचा भाग आहे संयुक्त सूक्ष्मदर्शक. तर संयुक्त सूक्ष्मदर्शकामध्ये काय केलं जातं तर ऑब्जेक्ट लेन्स हा एक बैरगोल भिंग वापरला जातो आणि दुसरा आयपीसेस म्हणजे डोळा. आपण त्या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये संयुक्त सूक्ष्मदर्शी पाहतो, त्यालाच आपण कंपाऊंड मायक्रोस्कोप म्हणतो. तर त्या कंपाऊंड मायक्रोस्कोपला डोळ्याच्या जिथं आपण पाहतो तिथं एक आयपीस बसवलं जातं आणि ज्या ठिकाणी वस्तू ठेवलेली तिथं एक बसवलं जातं. ऑब्जेक्ट ठेवल्यानंतर त्याची प्रतिमा इथं मिळणार आणि परत त्याची उलटी प्रतिमा ह्या ठिकाणी त्याची प्रतिमा सुलटी आपल्याला दिसते. ऑब्जेक्ट लेन्स ही इमेज, त्याची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा आपल्याला एवढी मोठी ह्याच्यामधून दिसते.
म्हणजे प्रतिमा इथं छोटी होते आणि ती प्रतिमा आपल्याला ह्या दुसऱ्या लेन्समधून ती इमेज मोठी दिसते. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय काय याच्यामध्ये होतं ते आपण पाहणार आहे की नेमकं याच्यामध्ये काय होतं. सिम्पल मायक्रोस्कोप यूज्ड फॉर ऑब्झर्व द स्मॉल साईज ऑब्जेक्ट. एखाद्या लहान वस्तू पाहायच्या असतील तर आपण साधा सूक्ष्मदर्शी वापरतो. बट मायन्यूट ऑब्जेक्ट लाईक द ब्लड सेल. आपल्याला रक्तातल्या पेशी जर पाहायच्या असतील तर त्या साध्या सूक्ष्मदर्शकाखाली दिसणार नाही, तर त्याला आपल्याला कंपाऊंड मायक्रोस्कोप वापरावं लागेल. सेल द प्लांट्स अँड द ॲनिमल्स आर द मायन्यूट लिव्हिंग बीइंग द लाईक द बॅक्टेरिया कॅनॉट बी मॅग्निफाय द सफिशियंटली बाय द सिम्पल मायक्रोस्कोप. साध्या सूक्ष्मदर्शकाखाली त्या मोठ्या प्रमाणे बॅक्टेरिया वगैरे दिसणार नाही. कंपाऊंड मायक्रोस्कोप आर यूज्ड स्टडी these object. Compound microscope is made of two convex lenses, objective and eyepieces. The objective has the smaller cross section and the smaller focal length. The eyepieces has the bigger cross section and length also larger than the objective. The higher magnification can be combined effect of the two lenses. दोन lenses एकत्र आणून त्याच्यातनं आपल्याला मोठ्यात मोठी प्रतिमा मिळवता येते. मॅग्निफिकेशन ऑकर द स्टेज इमेज फ्रॉम द फर्स्ट अँड द फायटेड द इनसाइड द मेटॅलिक ट्यूब अँड दॅट डिस्टन्स बिटवीन कॅनॉट बी चेंज. म्हणजे याच्यामधून आपल्याला संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली अतिशय सूक्ष्म वस्तू साध्या सूक्ष्मदर्शकाने पूर्ण विशालन होत नाही अशा वस्तू म्हणजे नेत्रिका व भिंग अशा दोन बहिर्गोल भिंगांचा वापर करून आपल्याला ह्या ठिकाणी लहान वस्तू मोठ्या दिसण्यासाठी वापर केला जातो. दोन भिंगांच्या एकत्र परिणामाने अधिक विशालन मिळवता येते. वस्तूच्या प्रतिमेचे विशालन दोन टप्प्यात होते. एका भिंगाने तयार झालेली प्रतिमा दुसऱ्या भिंगासाठी वस्तू असते आणि दोन्ही भिंगांचे अक्ष एकाच सरळ रेषेत असतात. ही भिंगे एका धातूच्या नलिकेमध्ये अशा रीतीने बसवलेले असतात की त्यांच्यातील अंतर बदलता येते आणि त्यानुसार आपल्याला वस्तू दिसते. नंतर रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप. आता रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप हा जो भाग आहे हा भाग वगळलेला आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर अतिशय दूरची वस्तू आपल्याला जर पाहायची असेल तर ती विशालित स्वरूपात जर पाहायची असेल तर त्याच्या बारकाव्यासह पाहण्यासाठी दूरदर्शीचा वापर केला जातो. तर प्रकाशीय उपकरणांचा उपयोग तारे, ग्रह यासारख्या खगोलीय वस्तू पाहण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दूरदर्शकास खगोलीय दूरदर्शक म्हणतात. दूरदर्शकाचे दोन प्रकार असतात. एक अपवर्तनी दूरदर्शक भिंगाचा वापर केला जातो आणि परावर्ती दूरदर्शक आरसे भिंग या दोन्हींचा वापर केला जातो. दोन्ही उपकरणांमध्ये पदार्थ भिंगाने तयार केलेली प्रतिमा नेत्रिकेसाठी वस्तूचे कार्य करते आणि अंतिम प्रतिमा तयार होते. पदार्थ भिंग मोठ्या आकाराचे जास्त नाभी अंतर असणारे जेणेकरून दूरच्या वस्तूकडून येणारा जास्तीत जास्त प्रकाश त्या ठिकाणी एकवटला जातो. याउलट नेत्रिका भिंगाचा आकार लहान असतो, नाभी अंतरही कमी असते. दोन्ही भिंगे धातूच्या नलिकेत अशा योग्य रीतीने बसवलेले असतात की त्यांच्यामधील अंतर बदलता येते. दोन्ही भिंगाचे अक्ष एकाच सरळ रेषेत असतात. सामान्यपणे पदार्थ भिंग वेगवेगळ्या नाभी अंतराच्या नेत्रिका वापरून या ठिकाणी दोन्ही वेगवेगळे हे केले जातात आणि त्यातनं आपल्याला लांबची वस्तू स्पष्टपणे दिसते. आता पुढचा जो पार्ट आहे तो पार्ट म्हणजे ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट म्हणजे प्रकाशीय उपकरणे. कोणकोणती प्रकाशीय उपकरणे आहेत तर त्याच्यामध्ये कॉन्व्हेक्स लेन्स आर यूज्ड, फेरियस अदर द ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट लाईक द कॅमेरा, प्रोजेक्टर, स्पेक्ट्रोग्राफ etc. म्हणजे बहिर्गोल भिंगाचा उपयोग कॅमेरा, प्रोजेक्टर, वर्णपटल आणि वगैरे विविध प्रकाशीय उपकरणांमध्ये होतो. हाऊ टू यूज द प्रिसिव्ह डिफरंट कलर्स म्हणजे बहिर्गोल भिंगाचा उपयोग दूरदृष्टिता दोष निराकरणासाठी. आता स्पेक्टॅकल्स कॉन्व्हेक्स लेन्स आर यूज्ड स्पेक्टॅकल्स फॉर द करेक्टिंग फ्रायटेडनेस. त्यानंतर आपण पाहणार आहे की दृष्टी सातत्य पर्सिस्टन्स ऑफ द विजन. आपण पाहतो की आपल्या डोळ्यासमोर जी प्रतिमा आपल्याला दिसते तर ती कशी दिसते त्याच्याबद्दल आपल्याला पाहायचे. द पर्सिस्टन्स ऑफ द विजन. वी सी द ऑब्जेक्ट आय लेन्स द क्रिएटेड इट्स इमेज फॉर द रेटिना.
म्हणजे वस्तूची प्रतिमा नेत्रभिंगाद्वारे दृष्टीपटलावर तयार केली जाते म्हणून वस्तू आपणास दिसते. द इमेज फॉर द रेटिना लॉंगर ऑब्जेक्ट इज इन द फ्रंट ऑफ अस. म्हणजे वस्तू जोपर्यंत डोळ्यासमोर असते तोपर्यंत तिची प्रतिमा दृष्टीपटलावर असते. इमेज डिसअपियर्स शून द ऑब्जेक्ट टेकन अवे. वस्तू दूर केल्याबरोबर प्रतिमासुद्धा नाहीशी होते. हाऊएव्हर दिस इज नॉट इन्स्टंटेनियस. इमेज रिमेन्स imprinted on our retina for 1/16 of the second after the object removed. म्हणजे ती वस्तू आपल्या डोळ्यासमोरून गेल्यानंतर 1/16 एवढ्या वेळापुरती सेकंदाच्या एका सेकंदाचे जे भाग करतो त्याच्या 1/16 टाइम्स पर्यंत आपल्याला ती वस्तू आपल्या डोळ्यासमोर दिसते. दिस सेन्सेशन ऑफ द रेटिना परसिस्ट फॉर अ व्हाईल. म्हणजे काही काळ दृष्टीपटलावरील संवेदना टिकते आणि दिस इज कॉल्ड द परसिस्टन ऑफ विजन. या परिणामालाच दृष्टी सातत्य म्हणतात. म्हणजे 1/16 सेकंदाच्या भागा एवढी प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर ती दिसते. असे अनुभव देणारी दैनंदिन जीवनातील विविध उदाहरणे कोणती अशा शोध घ्यायचा आहे. द एक्झाम्पल डेली लाईफ थिंक अबाउट दिस. आता पिक्चरची जी रोल असतो तो रोलसुद्धा आपल्याला एकापुढे एक अशा दिसण्यासाठी सलग येण्यासाठी 1/16 त्या ठिकाणी वेळादृष्टी म्हणजे आपल्या समोर ती दिसली पाहिजे. द रेटिना इज आवर आय मेड अप ऑफ द मेनी लाईट सेन्सिटिव्ह सेल्स. मानवी डोळ्याची दृष्टीपटल अनेक प्रकाश संवेदन पेशींनी बनलेले असते. दिस सेल्स आर शेप्ड लाईक रॉड लाईक द कॉर्न. या पेशी दंडाकार शंखाकार असतात. द रोड लाईक द सेल रिस्पॉन्ड द इंटेन्सिटी लाईट गिव्ह द इन्फॉर्मेशन अबाउट द ब्राईटनेस डिमनेस अँड द लाईट फॉर द ब्रेन. म्हणजे दंडाकार पेशी प्रकाशाच्या तीव्रतेस प्रतिसाद देतात आणि मेंदूस प्रकाशाच्या तेजस्वीची अंधुकतेची माहिती पुरवत असतात. द कोनिकल सेल रिस्पॉन्ड टू द कलर गिव्ह द इन्फॉर्मेशन अबाउट द कलर फॉर द ऑब्जेक्ट ऑफ द ब्रेन. म्हणजे दंडाकार पेशीच्या तीव्रतेस मेंदू प्रकाश तेजस्वीची किंवा अंधुकतेची माहिती पुरवतात, तर शंखाकार पेशी प्रकाशाच्या रंगाला प्रतिसाद देतात आणि दृष्टीपटलावरील प्रतिमेच्या रंगाची माहिती मेंदूस पुरवतात. ब्रेन प्रोसेस ऑल द इन्फॉर्मेशन रिसिव्ड अँड वी सी ॲक्च्युअल इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. रॉड लाईक द सेल्स रिस्पॉन्ड द फेंट लाईट अँड बट कोनिकल सेल डू नॉट. म्हणजे प्राप्त माहितीचे मेंदूद्वारे विश्लेषण जाते आणि आपणास वस्तूचे वास्तव चित्र दिसते. दंडाकार पेशी अंधुक प्रकाशसुद्धा प्रतिसाद देतात, परंतु शंखाकार पेशींना अंधुक प्रकाशात संवेदना नसतात. देन वी perceive color only the bright light. The conical cell are respond differently to red, green and blue color. पेशी फक्त तेजस्वी प्रकाशात दिसतात, त्यामुळे रंगाची संवेदना जाण तेजस्वी प्रकाशात होते. शंखाकार पेशींना तांबड्या, हिरव्या आणि निळ्या रंगाच्या वेगवेगळ्या संवेदना असतात. When red color falls on the eyes, cell respond to red get excited more than the respond their color, we get the sensation of the red color. जेव्हा तांबडा रंग डोळ्यावर पडतो तेव्हा तांबड्या रंगाला प्रतिसाद देणाऱ्या पेशींना इतर पेशीच्या मानाने जास्ती उद्दीपित करतो, त्यामुळे तांबड्या रंगाची जाण होते. आता काही some peoples lack the conical cell respond the certain colors. काही व्यक्तींमध्ये विशिष्ट रंगांना प्रतिसाद देणाऱ्या शंखाकृती पेशींचा अभाव असतो. These person cannot be recognized, those color cannot be distinguished between the different colors. तर अशा व्यक्ती ते रंग ओळखू शकत नाही किंवा निरनिराळ्या रंगात भेद करू शकत नाही. या व्यक्तींना रंगांध म्हणजे कलर ब्लाइंडनेस रंगभेद न जाणवणारा अपवाद वगळता त्यांची दृष्टी सामान्य असते. दिस पर्सन सेड टू बी द कलर ब्लाइंडनेस. अपार्ट फ्रॉम द नॉट बिईंग द डिस्टिंग्विश बिटवीन द डिफरंट कलर्स देअर आय साईट फॉर द नॉर्मल. तर अशा पद्धतीने आपल्याला जे लेन्सेस होते त्या लेन्सेसची माहिती या प्रकरणात संपलेली आहे आणि आपल्याला ह्याच्यावरची एक्झाम्पल्स
आणि जो महत्त्वाचे जे पार्ट्स आहे त्याच्यावर कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात याच्याबद्दल आपण उद्याच्या सेशनमध्ये चर्चा करणार आहोत. आज या ठिकाणी आपण थांबतोय. उद्या ह्याच्यावरचे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत की कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर आज या ठिकाणी आपण आत्ता थांबतोय आणि उद्या ह्याच्यावरचा प्रश्नोत्तरांचा भाग आपण पाहणार आहे. आता कुणाच्या काही जर शंका वगैरे काय असतील तर त्या आपण पाहूया. तनाज काय अडचण असेल तर सांगायचं आहे. यश आबदार काय सांगायचं असेल तर सांगा. आणि आज संध्याकाळी आपण साधारणतः 8 वाजता NTSचा पण तास घेणार आहे. सर्वांना तसा निरोप द्यायचा आहे. ओके, आता या ठिकाणी आपण थांबतोय. याच्यावरची प्रश्नोत्तरं जे आहेत महत्त्वाचा IMP पार्ट जो आहे तो आज उद्या सकाळच्या तासाला आपण घेणार आहोत. ओके, थँक्स. गुड डे.